राहायचं नाही. हॅलो ओके, मॅम, हा बोल. तनया हियर. येस तनया. मला आहे थोडा इंग्लिशचा फिअर. काय होतं बाळ? म्हणजे मी इंग्लिश बोलते पण मधनं शब्द विसरते जर बाहेरची व्यक्ती कोण बोलणार असेल तर. ओके, म्हणजे प्रॅक्टिस कमी करते बेटा तुझी. आलंय लक्षात तनया? तुझी येस. प्रॅक्टिस कमी पडते. सो काय होते माहिती का, आपल्या मेमरीमध्ये एक ठराविक वर्ड्सची वोकॅब्युलरी साचलेली असते आणि तेवढी युज अप झाली की मग आपण स्ट्रगल करायला लागतो वर्ड शोधायला, की आता काय वापरायचं, कसं बोलायचं, किंवा आपल्यालाच एक फील येतो की मी तेच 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 बोलतीये परत परत, तेच तेच हो. वर्ड वापरतीये, तेच तेच करतीये आणि ह्याच्याने आपला कॉन्फिडन्स लेवल खाली जायला लागतो. सो बेस्ट वे इज इम्प्रूव्ह युअर रीडिंग, इम्प्रूव्ह युअर वोकॅब्युलरी. रीडिंग करायचं, रोज काहीतरी वाचून नवीन नवीन शब्द लिहून काढायचे, त्याचे मेमराईज करायला बघायचे ते. आणि मेन म्हणजे ना इंग्लिशची प्रॅक्टिस ठेव. एव्हरी डे ॲटलिस्ट फॉर एन आवर यू शुड कीप कॉन्स्टंटली कम्युनिकेटिंग विथ समवन इन इंग्लिश. पूर्ण 1 तास फुल इंग्लिशमध्ये. इफ यू हॅव द अवेन्यूज, घरात कोणी असेल, मैत्रीण असेल, मित्र असेल, एनीबडी हू कॅन टॉक टू यू फॉर एन आवर ॲटलिस्ट म्हणजे तू त्याच्यापेक्षा जास्त कितीही वेळ देऊ शकतेस. तर स्टार्ट डुईंग दिस. आपला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा असतो बिकॉज यू नो वी आर ऑल मराठी स्पीकर्स. आपल्या सराउंडिंगला मराठी, घरात मराठी, मित्रमैत्रिणी मराठी, मग आपलं इंग्लिशचा टचच राहत नाही. आणि मग ते एकदम फक्त प्रोफेशनली येऊन इंग्लिश बोलायचं म्हटलं ना की आपले ते लिमिटेड वर्ड्स आणि लिमिटेड ह्याच्यातलंच आयुष्य राहतं. सो ती फ्लुएन्सी आणण्यासाठी you need to keep that English environment, create that environment around you. Start speaking with someone in English, start listening to English news, start watching English movies, start reading something in English every day. That is how you're creating that English environment around yourself. तुम्ही मॅच बघता क्रिकेटची, इंग्लिश कॉमेंट्री ऐका हिंदी ऐकण्यापेक्षा. न्यूज बघता, इंग्लिश न्यूज बघा. राईट? तुम्ही काही वाचत असाल, न्यूज वाचत असाल, शिफ्ट ऑन यू एव्हरीथिंग ऑन इंग्लिश. इव्हन तुम्ही चॅट करता ना मोबाईलमध्ये, ते चॅट सुद्धा मराठी कीपॅड काढूनच टाका थोडे दिवस. इंग्लिशच ठेवा फक्त आणि इंग्लिशमध्ये चॅट करा. इंग्लिशचे वर्ड लेटर्स वापरून मराठीत नका लिहू. राईट? सो दॅट वे इट विल हेल्प यू टू बिल्ड अप युअर डे टू डे वोकॅब्युलरी. आणि ती बिल्डअप झाली ना की कॉन्फिडन्स लेवल ऑटोमॅटिकली पुश होतो आपला. And you see the difference. Okay, Tanaya. So येस मॅम. start just तुझं काही नाही, you know the English, only the problem is तुला practice कमी पडते. You need to speak in English on day to day basis and see the improvement within a month. लगेच तुला फरक दिसेल बघ तुझ्या कॉन्फिडन्स लेवल मध्ये. ट्रस्ट मी, हे सगळे ट्राईड अँड टेस्टेड केलेले एक्सपेरिमेंट्स आहेत. सो दॅट्स वाय आय एम कॉन्फिडेंटली टेलिंग हे वर्कआउट करतं. 1.25 महिन्यात न बोलणारी मुलं पण बोलायला सुरुवात करतात इफ दे कॉन्स्टंटली फॉलो दिस थिंग्स. सो येस मॅम. डू इट तनय. गुड, अँड यू केम अहेड अँड टोल्ड दिस. ओके, आय अप्रिशिएट इट. थँक्यू. Okay, so anybody? No? Okay. So we will start with your communication classes then. I'll share my screen today from here. Can you see everybody? Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Okay. Now everybody must have heard the word communication, right? सगळ्यांनी ऐकलेलं आहे, कोणीच नाही म्हणू शकत नाही. काय असतं कम्युनिकेशन मला सांगा. Express our feelings in words. Right? Anybody else?
बोला बोला, चुकलं तर चुकलं, काही फरक पडत नाही. मराठीत सांगा. Ma'am, Anurag here. Wonderful evening. Yes, Anurag. Good evening. The communication may be the source to make a beautiful bond. Good. Just going informally I know. and I know the bonding thing. and Most appropriate to your age, so I can understand that. Okay, good. and the formal bonding also there, but that calls interaction, not a Okay. bond. Yeah. Good, good. So, Hello, madam. Yashodan yes, here. yes, Communication means to convey our message to each other. correct. Right? Anybody else? Any other thought? Like bonding and something? Excuse me, ma'am. Yes. Abhishek here. Yes, Abhishek. Ma'am, communication is like sending and receiving of information. Like it can be one to one or it can be between group of people. Yes, right. So, this is what we go by definition. राईट आपल्याला सगळ्यांना हेच माहितीये आपले विचार आपले थॉट्स आपले ओपिनियन आपली मतं जे काय असेल ते सगळं एखाद्याला एक्सप्रेस करणं इज व्हॉट यू से इज कम्युनिकेशन इज राईट नाउ एनीबडी कुड टेल मी व्हॉट इज इफेक्टिव्ह कम्युनिकेशन हॅव यू हर्ड दिस टर्म इफेक्टिव्ह कम्युनिकेशन No. nobody okay could you just relate what it can be effective communication Hello. yes Yes, ma'am. Abhishek here. yes Abhishek Effective communication is like, ma'am, we communicate in day-to-day life, but there will be no purpose if our person will not understand the fact that what we are communicating. right so Like, yeah. yes yes if you could give an example it will be much better Yes, ma'am. Like it does not matter in which language we talk. If we speak Marathi, Hindi, or any language, but the person will not understand what we are speaking, then it will not be a effective communication. absolutely absolutely right Abhishek so that is a difference between communication and effective communication आता difference सांगते तुम्हाला communication is what की whatever you want you feel you want to express you are saying it right आपण बोलणं मी बोलतीये फॉर एक्झाम्पल मी आज लेक्चर घेतेय ठीक आहे मला वर्बल कम्युनिकेशन शिकवायचंय आता मला जर फक्त कम्युनिकेशन करायचं असेल ना तर मी काय करणार येणार स्लाइड्स ओपन करणार दिस इज वर्बल कम्युनिकेशन सो वी आर गोइंग टू कव्हर कम्युनिकेशन डेफिनेशन एलिमेंट प्रोसेस नीड फॉर मॅनेजर्स चॅनल्स फॉर्म्स अँड डायमेन्शन्स आणि सुरू करणार कम्युनिकेशन डेफिनेशन काय असतं हे काय असतं आय स्टार्ट एक्सप्लेनिंग ऑल दिस थिंग आता मी काय करतेय मी माझं काम करतेय मी माझा सिलेबस संपवतेय तुम्ही पण तिकडे बसून ऐकत बसणार की अच्छा हे असं आहे तसं आहे वगैरे ओके नाउ दिस इज जस्ट अ कम्युनिकेशन वेअर आय डोंट बॉदर टू अंडरस्टँड की वेदर यू आर ऑल अंडरस्टँडिंग थिंग्स ऑर नॉट मी बॉदर करतेय का अशा शिकवण्यामध्ये मी बॉदर करतच नाहीये मला काही घेणं देणंच नाही अशा टाईपचं अटिट्यूड आहे मी फक्त माझा सिलेबस संपवायच्या मागं लागले की मला यायचं माझं शिकवायचं आणि जायचं तुला कळलं नाही कळलं ते तुमच्या IQ वर डिपेंड करतं आय कॅन टेक दॅट ऑथॉरिटी राईट सो हे अटिट्यूड जे असतं ना दॅट इज कॉल्ड कम्युनिकेशन आता हे इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करायचं तेव्हा आय मेक शुअर दॅट एव्हरीथिंग व्हॉट आय एम ट्राईंग टू से इज बीन रिसिव्ड बाय यू इन द सेम वे मला जे कम्युनिकेशन तुमच्यामध्ये रुजवायचे की कम्युनिकेशन म्हणजे हेच कम्युनिकेशन म्हणजे इंग्लिश बोलणं नव्हे ते मला जोपर्यंत रुजवलं जात नाही तोपर्यंत मी ते व्यवस्थित पद्धतीने सांगत राहते त्याला म्हणतात इफेक्टिव्ह कम्युनिकेशन सो हेन्स फोर्थ यू ऑल शुड स्टार्ट कम्युनिकेटिंग इफेक्टिव्हली म्हणजे काय करायचं तर जेव्हा तुम्ही कम्युनिकेशन करता एखाद्याशी काहीही तुमच्या क्लायंट सोबत असू दे घरात असू दे फ्रेंड्स मध्ये असू दे एनिवेअर वेन यू आर ट्राइंग टू से समथिंग तर तोच आउटपुट समोरनं येतोय की नाही जसं फॉर एक्झाम्पल आज अभिषेक म्हटला त्यांनी त्याच्या मित्राला फोन करून सांगितलं अरे येताना ना येता येता जरा हे 1-2-3 गोष्टी घेऊन येशील का जरा इकडे मला आणून देशील का वगैरे ओके आता तो मित्र हो म्हटला तो गेला घेऊन आला त्यांनी 3 पैकी 2च वस्तू आणल्या 2 वस्तू आणल्याच नाही
4 वस्तूंपैकी. ओके. तर आता काय झालं? It is not that he didn't understand. The thing was, when Abhishek was communicating to him, he didn't make sure कि he has understood all the 4 items that is been to be brought, that he has to bring. राईट. सो ते त्यांनी शुअरच केलं नाही. त्याच्यामुळे अभिषेकचं कम्युनिकेशन इफेक्टिव्ह नव्हतं, म्हणून तिकडच्या व्यक्तीकडनं अर्धवट रिस्पॉन्स आला. त्यांनी अर्धवट तुम्हाला आउटपुट दिला. त्यांनी आणताना 2च गोष्टी आणल्या आणि 2 आणल्याच नाहीत. तर हे एक्झाम्पल आपल्या डे टू डे लाईफमध्ये खूप होतं. जर तुमच्यासोबत ह्या गोष्टी रिपीटेडली होत असतील, की इफ यू आर ट्राईंग टू से समथिंग आणि समोरच्याला कळतच नाहीये. यू आर ट्राईंग टू से समथिंग पण तो वेगळ्याच पद्धतीने घेतोय. इफ यू आर ट्राईंग टू से समथिंग तुम्हाला वेगळंच काहीतरी करून आणतोय आणि हे सारखं सारखं होतंय. तर आपले ह्युमन नेचर प्रमाणे आपला स्वभाव काय असतो? समोरच्याला दोष द्यायचा. तो मूर्खच आहे, तो बावळटच आहे, त्याला डोकंच नाहीये, तो बिनडोकच आहे, अर्धवटच आहे. हे बोलून आपण मोकळे होतो. राईट. की त्यांच्यात प्रॉब्लेम आहे. मी सांगताना सगळं सांगितलंय, पण बऱ्याचदा प्रॉब्लेम आपल्यात असतो. प्रॉब्लेम हा असतो की आपलंच कम्युनिकेशन प्रॉपर नसतं आणि त्याच्यामुळे समोरच्याला नीट कळतच नसतं की काय म्हणतायत. सो ऍज अ लीडर तुम्हाला सगळ्यात पहिलं काम हे सुरू करायचंय. तुमची फर्स्ट स्टेप टू बिकम अ गुड लीडर शुड बी लर्न टू कम्युनिकेट इन अ इफेक्टिव्ह वे. So henceforth, whenever you will start speaking or trying to explain something to someone, trying to explain a process, trying to explain the procedure or anything, make sure it is been understood by that person. मग हे मॅम कसं कळणार की त्याला कळलं की नाही कळलं? ते तर मान हलवत बसतात, जसं तुम्ही करता. प्रत्येक लेक्चरला मान हलवायची, कळलं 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 कळलं, आणि एक्झाम आली की मग समजतं, अरे हा कॉन्सेप्टच कळला नाही, अरे हा पॉइंटच समजला नाही. अँड देन यू स्टार्ट ब्लेमिंग, काय ते टीचर शिकवतात काहीच कळत नाही, एकदम बकवास आहे, राईट, काहीच समजत नाही आम्हाला. हे टिपिकल ह्युमन नेचर आहे, राईट. पण आपल्याला ही सवय बऱ्याच जणांना असते की मान हलवत बसतात. आता तुम्हाला कळणार कसं माहितीये? फर्स्ट थिंग इज की तुम्हाला त्यांच्या फेशियल एक्सप्रेशन्स वरनं कळतं. लर्न टू रीड पीपल. दिस इज व्हॉट यू शुड स्टार्ट नाव. ऑब्झर्व पीपल अराउंड यू. बॉडी लँग्वेजेस कशा होतात, लोकांचे फेशियल एक्सप्रेशन्स कसे होतात जेव्हा त्यांना कळतं आणि जेव्हा त्यांना कळत नाही, जेव्हा ते कन्फ्युज्ड असतात, जेव्हा त्यांना शुअरली असतं की मला समजलं काय सांगितलं गेलंय ते. ह्या गोष्टी ऑब्झर्वेशन सुरू करायच्या. वन्स यू स्टार्ट रीडिंग पीपल ना, इट बिकम्स व्हेरी इझी टू हँडल देम. लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा गुरुमंत्र आहे हा, की लोकांना सांभाळायचं ना तुम्हाला, टॅकल जर करायचं तर स्टार्ट रीडिंग देअर बॉडी लँग्वेजेस. त्यांना समजून घ्यायला शिका की त्यांना कसं असतं, काय असतं, कसं एक्सप्रेस करतात ते. सो स्टार्ट ऑब्झर्विंग दिस. त्यांच्या फेशियल एक्सप्रेशन्स वरनं यू कम टू नो वेदर पर्सन इज अंडरस्टँडिंग व्हॉट यू आर ट्राईंग टू से, और ही इज कन्फ्युज्ड, or he is scared to ask you some question, or he is not understanding but just nodding the head ki samajलं samajलं म्हणून. Okay. And second thing is, ask that person to repeat. त्याला म्हणायचं, सांग मला मी काय सांगितलं ते. And that way repeating it once and twice will help him to memorize the thing properly. राईट. सो अशा पद्धतीने ना तुम्ही अश्युअर करू शकता की तुमचं जे कम्युनिकेशन आहे ते राईट वेनीच गेले. नाही तर मग हे गैरसमज होणं, मी असं बोललोच नव्हतो, ते तशा वेनी का घेतलं मला माहित नाही, राईट, मला असं म्हणायचंच नव्हतं, ते तसं का झालं काय माहिती, मी ओरडून बोललोच नाही, त्यांनी असं का घेतलं की मी ओरडलो. हे सगळ्याचं मेन प्रॉब्लेम आहे नॉन इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. सो दिस इज व्हॉट यू हॅव टू वर्क अपॉन नाउ. सो हेच आपण ह्याच्यामध्ये बघणार आहे की इथं कसं केलंय ना, तुमच्या सिलेबस मध्ये इट इज ऑल फोकस्ड मोस्टली ऑन मॅनेजर्स, ऑन हे खूप गोष्टी खूप ओव्हर ऍड पण झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आपण कव्हर सगळं करणार आहे, पण कोर जे आहे ना ते हे लक्षात घ्या तुम्ही. हे जेव्हा डेव्हलप कराल ना, ट्रस्ट मी, तुम्हाला ऍज अ मॅनेजर, ऍज अ MBA स्टुडंट कधीच कुठे प्रॉब्लेम येणार नाही. यू विल नो हाऊ टू डील विथ पीपल. मी ना मॅनेजरल पोस्टच्या लोकांना पाहिले. कॉग्निझन मध्ये माझा नवरा जॉब करत होता आणि त्याच्या इथे एक मॅनेजर होती, लेडी होती, राईट. A manager, a person who is handling so many people who are highly educated, who are at good posts, who had been coming from abroad and all, अशा लोकांशी आपण कसं बोललं पाहिजे, आपले मॅनरिझम्स काय पाहिजे, आपल्या बोलण्याची पद्धत काय पाहिजे, हे बेसिक असतं. हे कम्युनिकेशनचे बेसिक्स असतात, राईट. तुम्हाला फक्त इंग्लिश खूप एक्सलेंट येऊन उपयोग नाही जर तुमच्या इंग्लिशमध्ये रिस्पेक्ट नाहीये दुसऱ्यांसाठी, तुमच्या इंग्लिशमध्ये ते रिस्पेक्टफुल वर्ड्स येत नाहीत, तर त्या इंग्लिशला काही उपयोग नाहीये.
लक्षात ठेवा. आणि आजचं तर वर्ल्ड इतकं चेंज झालंय ना, की माझ्या आई बाबांच्या वेळेचे काळ, की त्यावेळेला ना डिग्रीजवर नोकऱ्या मिळायच्या. तुम्ही किती शिकलाय म्हणजे तुम्हाला एवढी चांगली पोस्ट, तुमचे शिक्षण एवढं. आजकाल ना तुम्हाला खरं सांगू, तुमच्या सॉफ्ट स्किलच्या जोरावर तुम्हाला उचललं जातं. हाऊ आर यू? सॉफ्ट स्किलमध्ये तुम्ही बघा, आजकाल क्रिटिकल थिंकिंग, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग एबिलिटी, पीपल हँडलिंग स्किल्स हे बघितलं जातं इंटरव्ह्यूजमध्ये व्हेन दे आर हायरिंग यू. They will not see how much technical knowledge you have. They will ask very few questions on technical things because they know they are going to train you on that. But they know this ki we can't train you for your behavior. We can't train you for your critical thinking. We can't train you for your problem solving ability. ते तुमच्यात बॉर्न पाहिजे असं त्यांचं एक्सपेक्टेशन असतात. आणि हे सगळं फॉरेन कंट्रीज मध्ये, आय हॅव स्टेड इन अब्रॉड, आय स्टेड इन स्वीडन, आय स्टेड इन स्वित्झर्लंड, आणि तिथं जे लोकांचे बिहेवियरल पाहिलेत मी, की खूप रिस्पेक्ट देऊन राहणं, कोणावर ओरडायचं नाही. तुम्हाला माहितीये अब्रॉडच्या कल्चरमध्ये कोणी कोणावर ओरडत नाही. किती पण तुमच्याकडनं मोठी चूक होऊ दे, काहीही होऊ दे, स्क्रीमिंग, शाउटिंग, बँगिंग द टेबल, थ्रोईंग द पेपर्स ऑन युअर फेस, हे असलं कधीच तुम्हाला दिसणार नाही. इतकं शांतपणे रागवतात ना, की तिसऱ्याला कळत सुद्धा नाही की तुमच्या दोघांमध्ये चिडाचिड चाललेली आहे. म्हणजे दॅट पर्सन इज अँग्री ऑन यू. समजत सुद्धा नाही. ते टिपिकल वर्ड्स वापरतात. त्यांच्या कल्चरमध्येच ते नाहीये. अँड दिस इज ऑल इज इम्बायबिंग नाऊ इन आवर इंडियन कल्चर बिकॉज MNCs हॅव कम. आता खूप MNCs इंडियात आल्यामुळे हे MNCच आहे. माझा नवरा नोवार्टिसला पण जॉबला होता, हैदराबादला. तुम्हाला माहितीये नोवार्टिस कंपनी माहित असेल, फार्मास्युटिकल कंपनी आहे मोठी. त्याचं पॅरेंट कंपनी आहे बाझलला, स्वित्झर्लंडमध्ये. तर तिकडचा रूल त्यांनी इकडं लावलेला आहे. कोणीच कोणावर ओरडायचं नाही. हैदराबादमध्ये नोवार्टिस कंपनीमध्ये कधीच कोणी कोणावर ओरडत नाही. कोणीच नाही. चुकलं तर त्याला साईडला घेऊन समज दिली जाते एकदम सिंपल वर्ड्स मध्ये. पण आरडा-ओरडा, चिडचिड करणं हे प्रकार अजिबात दिसत नाहीत. आणि हे रूल्स त्यांनी इम्प्लिमेंट केले. जर चुकून कोणी कोणावर ओरडलं तर त्याची कंप्लेंट डायरेक्टली बाझलमध्ये जाते, स्विसमध्ये हेडक्वार्टर्सला, की असं असं. तर त्यांना ते कल्चरला हॅम्पर केलेलं अजिबात आवडत नाही. अँड दिस इज हाऊ यू हॅव टू अंडरस्टँड. आणि म्हणून आजकाल सॉफ्ट स्किल्सवर, कम्युनिकेशनच्या ह्याच्यावर खूप भर दिला जातो. सो अंडरस्टँड द कोर कॉन्सेप्ट ऑफ कम्युनिकेशन. इट इज नॉट ओनली टू स्पीक इन इंग्लिश. इट कुड बी मराठी, इट कुड बी हिंदी, एनिथिंग, राईट? बट इमॅजिन कर, तुम्ही इंग्लिश बोलताय, पण तुमच्या इंग्लिश बोलण्यामध्ये प्लीज, मे आय, कॅन आय, शॅल आय, राईट, थँक यू सो मच हे वर्ड्स नसतील तर ती किती रूड इंग्लिश वाटते. एखाद्याला ऑर्डर दिल्यासारखी इंग्लिश बोला बरं तुम्ही, जस्ट बिकॉज यू आर व्हेरी फ्लुएंट, बट यू आर जस्ट स्पीकिंग ॲज इफ युअर बॉस. कोणी ऐकून घेईल कंपनीत? कोणीच ऐकून घेत नाही, राईट? सो त्याच्यामुळे भाषेमध्ये तो चेंज आपल्याला आणायचा आहे. सो कमिंग टू द डेफिनेशन इज व्हॉट? As a definition, communication means it is to express your opinion, your thought, your ideas to somebody else. Okay? And as a effective communication, you're expressing them in such a way that that person is understanding it in the same way. हे सेम कम्युनिकेशनचं स्किल आहे ना, तुम्हाला प्रेझेंटेशन्सला उपयोगी पडतं. तुम्ही जेव्हा प्रेझेंटेशन्स देता, आता ऑफिसेसमध्ये तुमच्यातले बरेच जण जॉब करत असाल, तुम्ही प्रेझेंटेशन देता. प्रेझेंटेशनच्या वेळेला तुम्हाला ऑडियन्स कोण आहे हे लक्षात घेऊन प्रेझेंटेशनमध्ये काय बोलायचं हे डोक्यात ठेवायला लागतं. You all must be experienced now. People who are working like Ajay, who are working in different companies, they must be knowing ki you must have given lot of presentations till now. आणि ऑडियन्स बदलला. फॉर एक्झाम्पल, अजय एखादं प्रेझेंटेशन देतोय आणि त्याला सांगितले की अजय हे प्रेझेंटेशन तुला फ्रेशर्स समोर द्यायचंय जे रिसेंट जॉईनिंग, आता जस्ट जॉईन झाले आपल्या कंपनीत, पण लेट देम सी की आपल्या कंपनीत कसं काम होतं, त्याचा प्रोग्रेस कसा चाललाय. तू जे सेल्स रिपोर्ट देणार आहे तो तू त्यांच्या समोर दे. आता अजयनी जर खूप टेक्निकल टर्म्स वापरले, खूप हाय फंडू तुमची टिपिकल ऑफिसची लँग्वेज वापरली, तर त्या बिचाऱ्या फ्रेशर्सला काही कळणार नाही. त्यांना फक्त एवढंच कळेल या महिन्यात सेल वाढला आणि या महिन्यात सेल कमी झाला. बाकी जे अजयला त्यांना समजवायचे की कंपनीचे एक इम्प्रेशन टाकायचे ते अजय टाकू शकणार नाही. का? बिकॉज ही फेल्ड इन हिज कम्युनिकेशन. ते जर अजयनी डोक्यात ठेवलं की दीज आर फ्रेशर्स,
and I should try to simplify the things so that they understand them in much better way. तर ते इतकं इफेक्टिव्ह होईल की दे विल रिमेंबर अजय फॉर एव्हर, की अजयमुळे आज आम्हाला कंपनीचं सगळं कळालं आमच्या. राईट. सो द सेम थिंग, आता तेच प्रेझेंटेशन तासाभराने सपोज कोणी आला आणि म्हटलं चल तुला सीईओ समोर हेच प्रेझेंटेशन द्यायचंय, तर आता अजयला परत त्याचं कम्युनिकेशन वर वर्क करायचंय आणि ही विल बी चेंजिंग हिज कम्युनिकेशन स्टाईल. Now he can't use that same language he has used for freshers, right? हे simplified नॉलेज आपल्याला कम्युनिकेशनचं पाहिजे आणि हे प्रॅक्टिकली लागणाऱ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. हे थेरी कॉन्सेप्ट पास होण्यासाठी जे ओके, पण ही प्रॅक्टिकल एक्सपोजर तुम्हाला गरजेचं आहे. आणि इथं हे कम्युनिकेशन समजून घ्या की कम्युनिकेशन मध्ये हा डिफरन्स आहे. And that is how you have to deal with the communication process. So this is sorry, this is the definition of communication. So if you see by definition, it is to share is the act of conveying meaning from one to another. किंवा खूप सारे definitions आहेत, feelings, attitudes, beliefs. What Ajay said was absolutely right, that he was trying to say about the communication. Am I audible? Yes, yes. Okay. So not Ajay, Abhishek का कोण म्हटलं मग अशी बॉन्डिंग बद्दल. So he is also right की communication is bonding between the you create the bond. Now his bond was in different terms, in informal way and formal way, but it is true. Bonding म्हणजे काय, right? You are creating a repo by giving a correct communication. क्लायंट सोबत अभिषेक क्लायंट WNS मध्ये त्याच्या क्लायंटशी बोलतो, त्याच्या कम्युनिकेशनच्या जोरावरच तो क्लायंटशी बॉन्डिंग क्रिएट करतो, इजंट इट? त्याच्यानी त्याला लोक ओळखायला लागतात की हा खूप छान बोलतो, रिस्पेक्टेबल बोलतो. तुम्हाला माहितीये, मी आता जिथे म्हणजे माझा जिथे जॉब सुरू होता ना, तिथे एकदा असं झालेलं की मुलांना मेसेजेस टाकायचे होते. ऑनलाईन क्लासेस सुरू झाल्यामुळे एक कॉमन ग्रुप वरती व्हॉट्सअप मेसेज करायचा होता. तर आमच्या इथे बरेच टीचर्स आहेत ज्यांना फार इंग्लिशचं डे टू डे प्रॅक्टिस नाही. आय डोंट से दे डोंट नो, दे नो इंग्लिश बट प्रॅक्टिस नाही. सो दे आर नॉट दॅट कॉन्फिडेंट. सो ते मला म्हणे की राधिका तू आम्हाला मेसेज फ्रेम करून देतीस का? तर आय फ्रेम्ड इट. आय आस्क्ड देम द टॉपिक आणि मी त्यांना मेसेज दिला आणि मी त्याच्यामध्ये लिहिलं की प्लीज वर्ड वापरला की प्लीज एव्हरीबडी फॉलो द इन्स्ट्रक्शन्स, काइंडली कम बॅक इफ यू हॅव एनी डाऊट्स, असे वर्ड्स मी वापरले आणि मी त्यांना तो मेसेज टाईप करून दिला. सेंड करायच्या आधी त्या मॅडमनी तो मेसेज वाचला अँड शी वॉज लाईक, मुलांना कशाला आपण काइंड आणि प्लीज लिहायचं, काय गरज आहे त्यांना काइंड आणि प्लीज लिहायची? म्हणजे ही इतकी बेसिक गोष्टी आहेत ना की ह्या लोकांना माहित नाहीये की ही कम्युनिकेशनची लँग्वेज आहे. लहान आणि मोठं त्याच्यात काही नसतं. इट इज अ वे यू आर, इफ ऍज अ टीचर यू आर एक्सप्रेसिंग दिस ग्रॅटिट्यूड फिलिंग टुवर्ड्स युअर चिल्ड्रन, टुवर्ड्स युअर स्टुडंट्स, तर नॅचरली दे आर गोइंग टू एक्सप्रेस सेम थिंग इन देअर कम्युनिकेशन अँड दे विल लर्न फ्रॉम दिस, राईट? मग मी त्यांना समजावलं की दिस इज हाऊ वी शुड डू द कम्युनिकेशन and they will understand how to use please and kind while writing the messages. खूपदा ईमेल लिहितात मुलं, त्याच्यात असे वर्ड्स नसतात, डिरेक्टली टू द पॉइंट ईमेल लिहिलेला असतो, राईट? हे असे मिस्टेक्स खूप दिसतात. सो अंडरस्टँड दॅट डिफरन्स की कम्युनिकेशन काय असतं आणि इफेक्टिव्ह कम्युनिकेशन काय असतं. सो आजपासून तुम्ही सगळ्यांनी इफेक्टिव्ह कम्युनिकेशनला सुरुवात करायची आहे. तुम्ही बोलताना शुअर करायचं की तुम्ही जे काही सांगायचा प्रयत्न करताय तो समोरच्याला तसाच समजतोय की नाही. त्यांना पाहिजे तसा नाही, तुम्हाला सांगायचंय तसा ते घेतायत की नाही. Then your communication is effective and then damn sure you are going to become a very good leader in future. कारण लीडरची सगळ्यात मोठी असेट त्याचं कम्युनिकेशन असतं, लक्षात ठेवा. ओरॅटर्स, जे मोठे मोठे लोक हे बोलतात वगैरे, त्यांच्या नुसत्या बोलण्यावर ते आपल्याला बिलीव्ह करवतात की ते हे करणार आहेत, त्यांच्यात आहे कपॅसिटी हे सगळं बदलवून आणायची, अँड वी ट्रस्ट देम जस्ट बाय लिसनिंग देम. सो हे तुम्हाला तुमच्यात आणायचंय. नंतर
This is just an activity. We'll do it sometimes later. Ma'am, you have Okay. taken one name, excuse me. Yes, You have taken one name, orators, right? orators. Ha. Okay. Could you please tell something about orators? अरे ओरेटर्स म्हणजे भाषण देणारे जे खूप चांगले बोलतात ना, जसं मोदी आहेत, राईट? Speaker. Speakers, but who are very influential, who can influence people by their talks, right? किंवा हा होता आपला बराक ओबामा होता. Have you heard his speeches? No. बराक ओबामाचे, मोदींचे तुम्ही भाषणं ऐकली असाल तर तुम्हाला दिसतं की त्यांच्या बोलण्यातनच असा ते कॉन्फिडन्स दाखवतात की त्यांच्या बोलण्यातनं यू स्टार्ट बिलिव्हिंग की हा यार हे लोक करणार, आपल्या देशाचं काहीतरी वेगळं करून दाखवणार, भलं करून दाखवणार. यु नो, दे हॅव दॅट पॉवर इन देअर स्पीकिंग. त्यांच्या कम्युनिकेशन मध्ये ही सगळ्यांकडे नसते, राईट? तुम्ही ह्यांचं बघा, आपले ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे. आता ते तर सगळ्यांनी ऐकले असतील त्यांच्या स्पीचेस, Yes, ma'am. राईट? सो ठाकरे साहेबांचे स्पीचेस किती इन्फ्लुएन्शियल असायचे. आता त्याच कंपॅरिझन मध्ये जर तुम्ही उद्धव ठाकरेला पाहिलं तर तुम्हाला वाटतं का तेवढं इन्फ्लुएन्शियल त्याचं बोलणं? नाही वाटत. एव्हरीबडी स्टार्ट डाउटिंग की खरंच करेल का, जमेल का, होईल का. दिस इज अ रिअल एक्झाम्पल, राईट? सो ओरॅटर्स हे असतात की ज्यांच्यामध्ये ती बोलण्याची कपॅसिटी असते. आणि ती का असते माहितीये? दोन गोष्टींमुळे. एक तर कमांड ऑन दॅट लँग्वेज, त्या लँग्वेजवर, हिंदीत, मराठीत ज्याच्यात बोलणार आहे त्याच्यावर फुल कमांड आहे त्यांची. त्यांना प्रॉपर शब्द कुठे कशी वापरायची ही बरोबर माहिती असतात. आणि दुसरं असतं त्यांचा कॉन्फिडन्स. मी एक नाव सांगू अजून. हा, बोल ना. फॉर एक्झाम्पल नाही, पु ल देशपांडे. आजकाल आपण स्टँडअप येस. कॉमेडी बघतो. मुलांचे व्हिडिओ बघितले, जुने व्हिडिओ, ते येस. 30-40 असतील, पण ते इतके इंटरेस्टिंग वाटतात. त्यांचं जे बोलायची शैली ती खूप भारी वाटते. ती 40 वर्षापूर्वीची हे जाणवतच नाही. ती आता जरी एक्झॅक्टली. ऐकली तरी खूप छान वाटते. एक्झॅक्टली. So, आजही आपण त्यांची ती बटाट्याची चाळ आणि ते सगळं ऐकलं ना तरी, किंवा पुस्तक जरी वाचलं ना तरी हसू येतं अजून पण, राईट? आणि त्यांचं ते सगळ्या त्यांचे जोक्स मार्मिक असायचे, ते म्हणजे टू द पॉइंट म्हणतो ना आपण तसे, आणि प्रॉपर गोष्टीवर घाव घालून असायचे ते जोक्स त्यांचे. सो इट वॉज लाईक अ व्हेरी सार्कॅझम प्लस कॉमेडी अशी होती त्यांची त्यांच्या ह्याच्यामध्ये. सो आहे हा जो युनिकनेस असतो ना त्यांचा, दे आर कॉल्ड दिस टाइप ऑफ पीपल. आणि ह्यांच्यामध्ये काय असतं माहितीये? फक्त कम्युनिकेशन वर कमांड असते, त्या लँग्वेजची कमांड. आता ते मराठीत बोलायचे, त्यांचं मराठीतली कमांड जोरात आहे. आता आपल्याला जॉब्स मध्ये जर इंग्लिश लँग्वेज हवी आहे तर तुम्ही इंग्लिश लँग्वेजवर, आता मगाशी तनयाचा प्रॉब्लेम तिने सांगितला, प्रॉब्लेम तोच आहे ना की तिला इंग्लिश येतं, बोलताही येतं, समजतं, सगळं सगळं आहे, पण आफ्टर सम टाइम्स तिला असं वाटतं की ती स्टक झाली. त्याचं कारण आहे कमांड कमी पडतीये त्या लँग्वेज वरती. त्याचं कारण आहे प्रॅक्टिस कमी आहे, वाचन कमी आहे, वोकॅब्युलरी वाढवली पाहिजे, ह्या गोष्टी करायला लागतात. अँड देन यू नो द राईट वर्ड्स टू बी युज्ड ऍट द राईट प्लेस. येतंय लक्षात? पण खूपही कॉम्प्लिकेटेड बोलायचं नाही आपल्याला. शशी थरूर पण व्हायचं नाही. हॅव यू हर्ड शशी थरूर? येस येस Yes. तो काय बोलतो ते अर्ध्याच्या वर कोणाला कळतच नाही कधीच. येस. हे त्याचे हाफ ऑफ द वर्ड्स डोक्यावरून जातात लोकांच्या, बिकॉज ही लाईक यूज सो मेनी ऑल्टरनेटिव्ह थिसॉरस मधले शब्द उचलून काढलेले असतात त्यांनी प्रत्येक गोष्टीचे. आणि मग ते खूप असं कम्युनिकेशनचाही काही उपयोग नाहीये, लक्षात ठेवा. If you're trying to use a very complicated English language, just because you know it and you know the words, you should be aware की तुम्ही ज्याला बोलताय त्याला माहिती आहेत की नाही. नाहीतर त्याला काय कळणार मला सांग? काय समजणार आहे त्याला की तुम्ही असं काहीतरी म्हणताय म्हणून असं, या गोष्टी. सो आपल्याला शब्द ही असे वापरायचे की जे लोकांनाही माहिती पाहिजेत. बऱ्याचदा मुलं ही एक चूक करतात की डिफिकल्ट वर्ड्स वापरणं, खूप अवघड इंग्लिश मध्ये बोलणं, म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही फार भारी इंग्लिश आणि कमांड मध्ये इंग्लिश मध्ये बोलतो. पण तुमचा जर ऑडियन्स समोरचा आहे ज्याला इंग्लिश जास्त येत नाही किंवा त्याची तेवढी कमांड नाहीये त्या वर्ड्सवर, तर त्याला तुमचा मेसेज कळणारच नाही. यू नीड टू बिल्ड अंडरस्टँड दॅट. म्हणून ऑडियन्स बघून बोलणं हा सगळ्यात महत्वाची गोष्ट असते, मग ते कुठेही असू दे.
उद्या ऑस्ट्रेलियन क्लायंटशी बोलताना तू एखादे दुसरे शब्द असे वापरले तर दॅट इज देअर मदर टंग अँड दे आर फार गुड इन दिस. So they will understand what you are trying to say. But तेच जर तू तुझे पुण्यातल्या मॅनेजरवर मारले ना तर त्याला अर्ध्याच्या वर कळणारच नाही तू काय बोलतोयस ते. इगोच्या पोटी तो म्हणणार पण नाही की मला समजत नाहीये तू काय बोलतोय. ते हो हो करून जाईल आणि बाहेर जाऊन म्हणेल काय बोलला मला अर्ध समजलंच नाही. हे असं होतं. सो आपलं मॅटर आपलं काय असतं ना, कम्युनिकेशन मध्ये कन्सर्न हा असतो की आपली गोष्ट समोरच्या पर्यंत पोहोचणं महत्वाचं असतं, राईट. म्हणून लँग्वेजवर तशी कमांड ठेवायला लागते. माणूस पाहिला की तुम्हाला तशा टाईपची लँग्वेज बोलता आली पाहिजे. समोर दिसते की हा इंग्लिश मध्ये खूप भारी आहे, यूज दॅट डिफिकल्ट वर्ड्स. वेन यू नो हे नाहीये, ह्याला जास्त समजणार नाही, यूज सिम्प्लिफाईड लँग्वेज. अगदीच खूपच लेम माणूस आहे ज्याला फारच इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे, शिफ्ट इन इंग्लिश अँड मराठी, राईट. हे सगळं जमलं पाहिजे बिईंग अ लीडर तुम्हाला. तेव्हा तुम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन चालाल, कोणालाच कमी जास्त वाटणार नाही तुमच्या अंडर काम करताना. अँड दिस इज व्हॉट द कम्युनिकेशन इज. इट इज नॉट जस्ट स्पीकिंग इन इंग्लिश. ठीक आहे. सो that is how the definition of communication come in. Now next is objectives of communication. Communication कशासाठी करतो आपण? To develop information and understanding which are necessary. ओके, म्हणजे अंडरस्टँडिंग बिल्ड व्हायला, इन्फॉर्मेशन शेअर व्हायला, नंतर मोटिवेशन, कोऑपरेशन, जॉब सॅटिस्फॅक्शन, ह्या सगळ्यासाठी पण कम्युनिकेशनची गरज असते. टू डिस्करेज द स्प्रेड ऑफ मिसइन्फॉर्मेशन, rumors, gossip, and to release the emotional tensions. Whereas when you are stressed, when you are under some emotional stress, it is always good to vent it out, right? You should find the right person to vent it out. आणि हे आयुष्यात नेहमी करा, स्पेशली तुमच्या एज मध्ये ना, तुम्ही टीनेजर्स खूप या अशा टर्मॉइल मधनं जात असता, इमोशनल टर्मॉइल्स मधनं. बऱ्याच गोष्टी तुम्हाला पटत नसतात, तुम्ही जे बोलत असतात ते घरच्यांना पटत नसतं, तुमच्या एजमुळे तुम्हाला त्या गोष्टी बरोबर वाटत असतात. अँड देन यू आर सो मच इन टू दॅट इमोशनल टर्मॉइल. आणि अशा वेळेला ना, यू वॉन्ट समवन वेअर यू कॅन वेंट इट आउट. बट वन थिंग यू शुड ऑलवेज कीप इन माइंड, फाइंड द राईट पर्सन. ज्याच्याकडे वेंट आउट करता तो व्यक्ती, त्याला ज्ञान पाहिजे समजून घेण्याचं, आणि त्याला तुम्हाला राईट गायडन्स द्यायची कपॅसिटी पाहिजे. तुम्ही तुमच्याच एजच्या मुलांशी बोलला तर त्यांचं पण तुमच्यासारखीच अवस्था आहे, अँड दे डोंट नो व्हॉट टू गाईड यू. त्यांच्या अर्धवट नॉलेजनी त्यांना जे सुचतं ते तुम्हाला गाईड करून मोकळे होतात. And many times this is the problem faced by the teenagers. So you should find the right person in this kind of emotional turmoil. So हे पण एक communication च्या अंडरच येतं. Just a minute. हो, मी मागवलं. To prepare for a change by giving them to necessary information in advance, to encourage idea, suggestion and subordinates. आता हे एक जनरल ऑब्जेक्टिव्ह आहेत की ज्याच्यामुळे कम्युनिकेशन लागतं, की जिथे आपल्याला कम्युनिकेशनचा यूज करायला लागतो. ओके, सो नाव we'll stop here because तुमचं नंतर लेक्चर असेल. We'll start with the elements and all these things in next class, tomorrow's class. Okay, आणि उद्या ही ऍक्टिव्हिटी पण बघू आपण इथली. ठीक आहे. Yes, ma'am. So Yes. have a nice evening. Thank you for coming for the class and see you tomorrow, 6 o'clock. Yeah. Thanks for the wonderful session, ma'am. Thank you so much. Okay, Thank you, bye. ma'am. Good night.